वर तुमचे खूप खूप स्वागत आहे। गुरुवारी म्हणजे 11 तारखेला नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे आणि त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे 13, 14, 15 ह्या दिवसांमध्ये आपण 75वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत। तर ह्या दोन्हीचे औचित्य साधून आज आपण एक छानशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे तिरंगी नारळी भात। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। www.youtube.com/arpanamhatre. Please subscribe my channel and press the bell icon to get notifications of all my new videos. सर्वात प्रथम हा तिरंगी नारळी भात करण्यासाठी मी काय काय पूर्वतयारी केलेली आहे ती तुम्हाला दाखवते। हे पहा, मी हा नारळी भात करण्यासाठी बासमती तांदळाचा छान असा मोकळा भात शिजवून घेतलेला आहे। तुम्ही बासमती तांदळाऐवजी कोलम तांदळाचा सुद्धा भात घेऊ शकता, परंतु तो अशा पद्धतीने मोकळा छान शिजवून घ्यायचा। तसेच ह्या नारळी भाताची लज्जत वाढवण्यासाठी मी इथे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत। हे मिक्स ड्रायफ्रुट्सचे काप आहेत। त्याचबरोबर मोठे काजूचे तुकडे आणि बदाम मी अख्खे घेतलेले आहेत। थोड्याशा मनुका घेतलेल्या आहेत। 1 चमचा मोठा मी साजूक तूप घेतलेला आहे। 1 वाटी साखर घेतलेली आहे, ही छोटी वाटी साखर आहे। आणि 1 वाटी नारळ घेतलेला आहे, ओला नारळ मी किसून घेतलेला आहे। त्याचबरोबर मी थोडंसं 1 छोटी वाटी एवढं दूध एक्स्ट्रा घेऊन ठेवलेलं आहे, गरज लागल्यास टाकण्यासाठी। त्याचप्रमाणे आपण हा तिरंगी नारळी भात करतो, त्यासाठी मी हिरवा आणि केशरी रंग घेतलेला आहे आणि थोडासा केसर मी दुधामध्ये भिजवून घेतलेला आहे। अशी आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे आणि आता आपण झटपट असा नारळी भात, तिरंगी नारळी भात तयार करणार आहोत। आता मी इथे गॅसवरती एक कुकर तापत ठेवलेला आहे। तुम्ही कोणतेही जाड बुडाचं भांडं घेऊ शकता। मी ह्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालणार आहे, मोठा। साजूक तूपच वापरायचं आहे यासाठी, म्हणजे छान चव येते नारळी भाताला। थोडंसं तूप विरघळून देऊया। तूप छान विरघळलेलं आहे। आता ह्यामध्ये मी काजू आणि बदाम घालते, जे आपण अख्खे घेतलेले आहेत आणि हे थोडेसे आपण तुपामध्ये परतून घेणार आहोत। गॅस मी स्लो ठेवलेला आहे। आता तूप चांगलं तापलेलं आहे। अगदी अर्धा मिनिटभर आपण हे परतून घेऊया छानपैकी, म्हणजे छान खमंग चव येते। आता हे छान खमंग परतून झालेले आहेत, मी काढून घेते। हे बघा, अशा पद्धतीने। आता ह्याच तुपामध्ये मी मनुका सुद्धा थोडीशा परतून घेणार आहे। लगेचच काढून घेऊया, अगदी काही सेकंद परतायचे आहेत। छान फुलतात आणि तुपामध्ये तळल्यामुळे खूप छान चव येते त्यांना। हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व तुपामध्ये छान खरपूस तळून घेतलेला आहे। आता त्याच तुपामध्ये आपण घालतोय ओला नारळ। 1 वाटी ओला नारळ आहे हा। नारळ छान परतून घेऊया। मी गॅस आता कमी ठेवलेला आहे। जर तूप जास्त तापलेलं असेल तर तुम्ही गॅस थोडा वेळ बंद केलात तरी चालेल। आता आपण ह्याच्यामध्ये घालूया 1 वाटी साखर। जेवढा मी नारळ घेतलेला आहे तेवढीच साधारण साखर घेतलेली आहे। तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही थोडंसं प्रमाण कमी जास्त करू शकता साखरेचं। आता मी ह्यामध्ये केशर घातलेलं दूध घालणार आहे, 1 छोटी वाटी, म्हणजे साखर छान विरघळेल। हे पहा, साखर आता बऱ्यापैकी विरघळलेली आहे आणि केसरामुळे खूप छान रंग सुद्धा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता। थोडंसं अजून परतून घेऊया। आता थोडा वेळ परतल्यानंतर आपण हे ड्रायफ्रुट्स घालून घेऊया, जे मी काप करून घेतलेत ते, आणि जे तळून घेतलेले आहेत ते सुद्धा मी घालते। थोडेसे मी वरून सजावटीसाठी काढून ठेवलेले आहेत। छान मिक्स करून घेऊया। आता परतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये हा भात आपण जो शिजवून घेतलेला आहे तो घालणार आहे। मी थोडासा पांढरा भात बाजूला काढून ठेवलेला आहे। हे बघा, छान अशा पद्धतीने मोकळा भात शिजवून घ्यायचा की तो छान लागतो। अगदी झटपट हा नारळी भात तयार होतो आणि खूप चविष्ट लागतो। छान मिक्स करून घेऊया।
हे पहा, अगदी छान मोकळा आपला नारळी भात तयार होणार आहे। आता मी जो आपण पांढरा भात काढून ठेवलेला आहे तो घालते। त्याचबरोबर मी थोडासा हिरवा रंग घालते। आपल्याला तिरंगी नारळी भात तयार करायचा आहे। आता थोडासा शेंदरी रंग घालते। आणि हलकासा आपण मिक्स करून घेऊया। हा बघा, अगदी सुंदर असा आपला तिरंगी नारळी भात तयार झालेला आहे। तर आपण वरून थोडेसे ड्रायफ्रुट्स काढून ठेवले होते ते घालूया। अशा पद्धतीने आपला तिरंगी नारळी भात झटपट असा तयार झालेला आहे। सर्व करताना आपल्याला तो व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे। तुम्हाला आजची ही तिरंगी नारळी भाताची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्स करून कळवा। तुम्हाला आज मी दाखवलेली ही तिरंगी नारळी भाताची झटपट रेसिपी आवडली का? नक्की कमेंट्स करून कळवा। तसेच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा। तसेच अर्पणा मात्री चॅनल तुम्ही पाहताय परंतु अजून सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। बाजूला बेल आयकॉन असते ते नक्की प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या, रक्षाबंधनच्या आणि 75व्या स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा। बाय फ्रेंड्स, नमस्कार।